होय तुम्हाला कोण वाटलं? मला वाटलं अशोक आला. अशोक? हो. तो आला नाही अजून? नाही ना. उशिरा येईल असं म्हणाला होता? नाही ना, अगं उलटा आज ऑफिसात लवकर येईन म्हणाला होता. अलका बरोबर बाहेर गेला असेल फिरायला? नाही ना, अगं तिच्या घरी फोन केला होता मी, ती तिच्या मामाकडे गेली आहे. अशोकचा फोन आला होता? नाही ना. काय अप्पा? नाही ना, नाही ना. तुम्ही ऑफिस मध्ये फोन केला होता तेव्हा मला का नाही सांगितलं ते? नाही ना, अगं तेच कळवायला तुला फोन केला होता. पण तुझा मूड कुठे होता? ठीक अप्पा, तुम्ही सुद्धा ना. हो फोडा आता खापर सगळं माझ्याच माथ्यावर फोडा. कशाला? माझं डोकं आहे ना त्याच्यासाठी. त्याच्या दोन तीन मित्रांना फोन केलेत मी. दोन तीन? तेवढ्यांचे नंबर मला माहिती होते. अगं तू आत्ता चालले जरा फ्रेश हो, मी चहा करू का तुला? अनिलला फोन केलात? अनिल सावंत. हॅलो अनिल. हा, मी अशोकची ताई बोलते, अनिता. अशोक आलाय का रे तिकडे? तुम्हीच म्हणाला होता ना बोलतो तिच्याशी, समजावतो तिला म्हणून. मग तिला समजावण्यात आता काही अर्थ उरलेला नाही. वेगळा विचार करायला हवा. काय वेगळं करायचं ना ते आत्ताच करा, नाही तर मुलगी घराबाहेर गेल्यावर जाग येईल तुम्हाला. मला येईल ते बोलू नकोस. कमाल झाली तुमच्या शांतपणाची. मी चारडा उडा आगळपट करण्यात काही अर्थ नाही. शेजाऱ्यांना तमाशा उगीच. जे काही करायचं ना ते शांतपणे विचार करून केलं पाहिजे. विचार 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 विचारच करा तुम्ही. तू गप्प बसणार आहेस का? आता जा, तुला जे काही करायचंय बोलायचंय ना ते स्वतःच्या मताप्रमाणे कर. जा. राग घालून घेतली म्हणजे कळतय ना? मग मी काय वेगळं सांगतोय? म्हणजे तिला काहीच बोलायचं नाही. आज तिला वेळेवर घरी नको येऊ दे, मग बघा. मग काय? मुळीच शांत बसणार नाहीये मी. जरा खाली जाऊन येते. आता ह्या वेळेला कुठली चाललीस खाली तू? अप्पा माझ्याच्या नाही राहत आहे, मी अशोकला बघून येते जरा. बाई खाली उभा आहे का तू? असेल तर वर येईलच ना. नाही मी पटकन येते ना बघून. थांब मी जातो. भलत्या वेळेला तू कुठे चालली आहेस? अशोक, अरे कुठे होतास तू? त्याला काय विचारतेस तू? त्याची अवस्था बघ ना. मास येतोय दारूचा सगळा. प्यालोय मी, खूप प्यालोय. आपल्याला फरक पडत नाही, काय फरक पडत नाही. संत सारे सगळे संत. अशोक, ए तू काय बोलतोस असं? काय विचारतेस तू त्याला? तुझं डोकं ठिकाणावर आहे का? डोकं गेलंय मसणार. जाणारच ना, जाणारच जाणारच. संत सगळे सगळे संत. अरे कोण संत? ए ए सगळे लोक. कोण? मी तुला सांगतो, तुला पटेल तशी वाटे ना. तू हळू हळू आहेस तू. अशोक, ए अरे तू असं काय करतोय? तुम्ही सगळे सगळे ढोंगी आहेत. मला सांग, मला सांग, माझ्या लग्नाचा आणि तुझा संबंध काय? संबंध काय सांग ना. ठीक आहे. अशोक बघ बळा तू झोप आता. हा इथे जरा उशीर.
अशोक अशोक उठा. चल सॉरी. कशाबद्दल? काल जरा जास्तच झालं. काल नक्की काय झालं ते आज आठवतंय तुला? काय नाही ग, जुने मित्र भेट आग्रह केला त्याने, म्हणून जरा एन्जॉयमेंट. पिण्याबद्दल नाही विचारत. काल रात्री मित्रांबरोबर ड्रिंक्स एन्जॉय केल्याचा आनंद नव्हता तुझ्या चेहऱ्यावर. तू अपसेट होतास, टोटली अपसेट. हा तो एक मित्र आहे त्याला जास्त झाली होती ना. खोटच जर बोलायचं असेल ना तर बोलू नकोस. ताई आपण नंतर सविस्तर बोलू, आता तुला ऑफिसला लेट होईल. अशोक माझ्या भावांच्या दुःखांसाठी वेळ आहे माझ्याकडे. काय झालं काल? अशोक अरे एकत्र वाढलोय आपण, तुला समजू शकते मी. तू काल अलकाच्या घरी गेला होतास ना? अरे बोल ना. अलकाच्या घरच्यांनी नकार दिला लग्न. का? म्हणजे कारण काय सांगितलं? त्यांना मी पसंत नाही. अशोक तुझ्या चेहऱ्यावरून सरळ दिसते की तू खोटं बोलतोस. नाही ग खरंच. अलका काय म्हणाली? ती नव्हती घरी. सांगू पाहिजे तर तू या प्रियांकाचे शब्द लिहून ठेव. तुझ्या मैत्रिणीचा पत्ता इथून 2-3 दिवसात कट. काय तुझी मैत्रीण होती भूतकाळ. हो मॅडम, साहेबांनी कॅबिन मध्ये बोलवलं. हो आलेच. हॅलो. काही नाही रे, साहेबांनी केबिन मध्ये बोलवलंय. कुठं निघालीस आता? या वेळेला ऑफिसला नाही जाणार तर कुठे जाणार? अगं मला वाटलं काल रात्री उशीर झाला तुला, तेव्हा आज उशिरा जाशील म्हणून. तुम्हाला वाटून काय उपयोग आहे? तिथे कामाचे डोंगर पडलेले असतात आणि आपलं स्थान टिकवण्यासाठी काय कवायती आणि कसरती करायला लागतात त्या वेगळ्याच. काय बोलतीस काय तू? अगं एवढी सिनियर आहेस तू तिथे. सिनियर असणं म्हणजे स्वतंत्र असणं नाही. सिनियर माणसावर उलट जास्त जबाबदाऱ्या, जास्त बंधन असतात. लहानशी जरी चूक झाली ना तरी किती वर्ष हे काम करताय तू असा प्रश्न सिनियर माणसालाच विचारला जातो. सिनियर माणसाला मालकासारखं वागताय तू कारण तो नोकर असतो. आणि सिनियर माणसाला लहान किंवा नम्र होऊनही चालत कारण तो सिनियर असतो. शिवाय आपली खुर्ची कधी कोण बळकावी याची भीती असतेच. काय बोलतीयस ना, मला सगळं माझ्या आवाक्या बाहेरचं आहे. म्हणून तुम्ही सुखी आहात. मला एक गोष्ट सांग, तुझं अलीकडे घनश्यामशी काही भांडण? मालकाशी भांडण करून कसं चालेल? निरोपाचा नारळ नाही देणार हातात. म्हणजे नक्की काहीतरी. जाऊ दे ना आप्पा, मला आधीच उशीर झाला. नेहमीप्रमाणे उशिरा देणार आहेस? नाही, आज नक्की लवकर. पण कदाचित परत जाणार नाही. सर, मी अनिता मॅडमना सांगितलं की तुमच्या ऑर्डर प्रमाणे ते प्रोजेक्ट मी सबमिट करायला हवं. म्हणून मी आय कम इन सर प्लीज.
असं आल्याला कळलं की तुम्ही बोलवलं म्हणून. हो बसा. नाही सर, इट्स ओके. काही महत्त्वाचं काम होतं? इथे सगळीच कामं महत्त्वाची असतात मिस अनिता. आय नो सर. रिअली? रिअली म्हणजे? जीएसचं प्रोजेक्ट काल प्रियांका ऐवजी तुम्ही जाऊन सबमिट केलं सर. आजपर्यंत अशी प्रोजेक्ट्स मी सबमिट करत आले आणि ही माझी ड्युटी आहे. तुमची ड्युटी काय हे कोण ठरवणार? तुम्ही कमी? ऑफकोर्स सर, तुम्ही. मग जीएसचं प्रोजेक्ट मी प्रियांकाला सबमिट करायला सांगितलेलं असताना सुद्धा तुमच्या अधिकारात तुम्ही ते स्वतः जाऊन सबमिट का केलं? पण सर, मी प्रियांकाला पण बरोबर नेलं होतं. प्रियांकाला पण ही माझी ऑर्डर नव्हती मिस अनिता. फक्त प्रियांकानेच तर सबमिट करावं ही माझी ऑर्डर होती. आणि मला वाटतं प्रियांकाने तुम्हाला सांगितलंही होतं. हो, सांगितलं होतं. याला जाणीवपूर्वक आज्ञा धुडकावून लावणे असं म्हणतात. इज इट नॉट? यस सर, इट इज. पण हे सगळं मी आपल्या फर्मच्या भल्यासाठी केलंय. हा, आणि त्यामागचा उद्देश लवकर तुमच्या लक्षात येईल. मी हे प्रोजेक्ट मिळवण्यासाठी जे प्रयत्न केले त्याची फळं लवकरच आपल्याला मिळतील. इट्स इनफ नाव. पुन्हा पुन्हा तुमच्या प्रयत्नांची फळं चाखण्याची इच्छा नाहीये माझी. नाही, रंगावरून काही फळं गोड असतील असं वाटतं, पण ती विषारी असू शकतात. यू मे गो नाव. तुला आठवत मी तुला पहिल्यांदा बघायला आलो होतो तेव्हा? आयुष्यात नाही विसरणार मी तो प्रसंग. आणि तुम्हाला माहिती, दिनेश भाऊजी आमच्या घरातल्या सगळ्यांना म्हणाले होते की चला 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 आपण सगळे बाहेर जाऊया, यांना थोडा एकांत देऊया म्हणून. केवढी घाबरली होतीस तू. घाबरले काय, रडूच फुटायचं बाकी होतं मला. किती भरकन निघून जातात ना दिवस सगळे. आता हा बघण्याचाच प्रसंग घे ना, आत्ता आत्ता अगदी घडल्यासारखं वाटतो ना. सुखाच्या दिवसांचं असंच असत. आई म्हणते दुःखाचे दिवस जहाजाच्या गतीने जातात आणि सुखाचे दिवस विमानाच्या गतीने. अगदी खरं आहे. पण एक सांग, हे सुखाचे दिवस तुमच्यापेक्षा मीच जास्त उपभोगले. तुम्ही तर नेहमी कामातच असायचा. असं कसं म्हणतेस? आणि खरं तर तू सुखात होतीस म्हणून तर मी इतकं काम करू शकलो. माणसाचं काम हे त्याच्या भोवतालच्या परिस्थितीवर अवलंबून असतं. तो जर अस्वस्थ असेल तर त्याचा त्याच्या कामावर परिणाम होणारच. पण आपण जे कमावलंय ते आपण उपभोगलंच नाही तर त्याचा काय उपयोग आहे? म्हणजे हे बघ, तू कितीही कामात अस, तुला खूप जबाबदाऱ्या असू देत, पण तरी सुद्धा तू स्वतःसाठी 5-7 दिवस काढ. आणि करू काय? काहीही करू नकोस खरंच. अगं कसं शक्य आहे ते? प्रयत्न तर करून बघ. हे बघ, तू तुला तुला वाटेल तेवढी पुस्तकं वाच, छान आराम कर, हवं तर कुठेतरी भटकून ये, पण प्रत्येक क्षण स्वतःला दे, स्वतःसाठी ठेव आणि तुला जेव्हा जे वाटेल तेव्हा ते कर. खरंच कल्पना मस्त आहे तुझी. मग कधी काढतोस वेळ? त्यापेक्षा एक करूया का, आपण दोघंच मस्तपैकी कुठेतरी भटकून येऊया. प्लीज प्लीज प्रोग्राम नको आखूस. का ग? माहिती आहे तुला आपला प्रत्येक प्रोग्राम फिसकटतो ते. नाही रे, हे काय फक्त आपल्या बाबतीतच नाही होत, संसारातल्या कॉमन गोष्टी आहेत त्या. मी तुला वेळ काढायला सांगते तर तुझ्या स्वतःसाठी. मग खरं तर असा स्वतःसाठी वेळ तू काढायला हवेस. माझं जाऊ दे रे. का तुझं का जाऊ दे? बर. आणि तू तुझ्या स्वतःसाठी 8 दिवस वेळ काढल्यानंतर मला काय उद्योग असणार आहे? अच्छा अच्छा अच्छा, ओके डन. नक्की नक्की. अनिता काय म्हणते? तिला चांगलंच झाडलं, आता येईल सरळ मार्ग. नाही, मध्यंतरी माझ्याच वागण्यामुळे जरा डोक्यावर बसलो. हे बघ, तू कुठलीही गोष्ट करताना 100 वेळा विचार करून करा. ती काही मूर्ख नाहीये, फार हुशार मुलगी आहे ती. राधी, याची माझ्या इतकी कोणालाच कल्पना नाहीये. तेव्हा दोन तुम्हारे. ओके. आजही अशोक नाही आलेला दिसत अजून. नाही ना.
खूप काम होती का गज? नाही. खूप थकलेली दिसतेस. आणि काम नाहीत म्हणतेस तरी रोज उशीर होतोय तुला. अप्पा मला कामांचा थकवा नाहीये, मानसिक तणावांचा येतो. आणि ऑफिस मधलं वातावरणही आता पूर्वीसारखं नाही राहिलेलं. काही विशेष? राधिकाच्या त्या भेटीनंतर तू तो निर्णय घेतलास, त्या दिवसापासून हा घनश्याम तुझ्याशी सूडबुद्धीला वागतोय का ग? गॉड कशाला पाहिजे मीच सांगतो. असंच असत, एखादी बाई आपल्या हातून निसटते असं कळल्यावर. मला नाही वाटत. तू सांग दुसरं काय करणार? अगं राधिकाच्या त्या भेटीनंतर मी रोज तुझ्याकडे बारकाईनं लक्ष ठेवते. पूर्वी ऑफिसच्या कामाचं टेन्शन तुझ्या चेहऱ्यावर दिसायचं नाही, आता दिवसेंदिवस ते वाढतच चाललंय. आशावादनामध्ये ते कारण नाही. तू काही म्हण, मी सांगतो तेच खरं कारण. ठीक आहे, तुमचंच खरं, पण येणाऱ्या परिस्थितीला तोंड द्यायला पाहिजे ना. बर, तू चहा घेतेस का? तुम्हाला मी अशोकशी बोलायला सांगितलं होतं, मी बोलला. अगं तो नीट बसून बोलतो का कधी? त्याच रोज हे असं उशिरा घरी येणं कधी थांबणार? तुझ्याजवळ बोललाय ना तो, अलकाच्या घरून त्याला नकार आला म्हणून. पण त्याने जे कारण दिलं ते नाही पटलं मला, कारण खरं कारण काय असू शकेल याचा अंदाज मी करू शकते. म्हणूनच तो ते कधी मला सांगणार नाही. तुला काय वाटत काय असेल खरं कारण? म्हणजे तो बोललाय तुमच्याकडे, मला सांगा ना आपा काय बोलला तो. जाऊ दे ना तो विषय. आपा मला कळायला नको का माझा अंदाज खराय की खोटाय ते? आपा सांगा ना प्लीज, माझ्यामुळे नकार दिला तुम्ही. अगं अत्यंत मूर्ख आणि जुनाट वळणाची माणसं आहेत ती. मला सांग, तुझ्या आणि घनश्यामच्या प्रकरणाचा अलका अशोकच्या लग्नाशी काही संबंध आहे का? ती माणसं जुनाट नाही आहेत. आपण मीच दुर्दैवानं खूप नवी आहे.